छत्रपती शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज असणारे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांनी काल आपल्या पदाची शपथ घेत असताना जय भवानी जय शिवाजी असा उल्लेख करत शपथ ग्रहण केली होती। परंतु भारताचे उपराष्ट्रपती तथा भाजपाचे नेते व्यंकय्या नायडू यांनी उदयनराजेंना शपथ घेतल्यानंतर बजावून सांगितले की हे माझे चेंबर आहे, तुमचे घर नाही, या ठिकाणी इतर घोषणा चालणार नाही, तुम्ही नवीन आहात, यापुढे लक्षात ठेवा। भाजपाचे जबाबदार नेते व्यंकय्या नायडू यांनी उदयनराजेंना बजावले होते। याचा निषेध म्हणून आज शिवसेनेनं जाहीर निषेध केला। शिवरायांचा अवमान केल्याबद्दल व्यंकय्या नायडू यांना तत्काळ पदावरून बडतर्फ करावं अशी मागणी शिवसेनेनं केली आहे। शपथविधी व्यंकय्या नायडूंचं कार्यालय म्हणजे काय? व्यंकय्या नायडूंचं घर नाहीये, हे ह्या देशाची अस्मिता असलेलं ते कार्यालय। त्या कार्यालयामध्ये आतापर्यंत अनेकांचे शपथविधी झालेत। या शपथविधीला छत्रपती घराण्यात जन्माला आलेला उदयनराजे असेल त्यांनी शपथ घेतली, परंतु त्यांनी आई भवानी आणि छत्रपती शिवराय हे शेवटी जे वाक्य उद्गारलं, छत्रपती शिवराय ही केवळ महाराष्ट्राची अस्मिता नव्हे तर ह्या देशाची अस्मिता आहे। ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि ह्या हिंदुस्थानला खरा हिंदू धर्म काय असतो ही अस्मिता दाखवून द्यायचं काम या महाराष्ट्रातील नव्हे तर ह्या देशातील छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं। हिंदुत्व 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 म्हणून घेणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे ते व्यंकय्या नायडू या ठिकाणी उपराष्ट्रपती, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं म्हणून त्या ठिकाणी त्या छत्रपती घराण्यातील त्या युवकाला म्हणजेच उदयनराजे भोसलेंना थांबून सांगितलं की ह्या ठिकाणी ह्या सभागृहामध्ये तुम्ही नवीन आहात, तुम्ही आज हे नाव घेतलं, पुन्हा असे नावही घेतलेले मला आवडणार नाही। हे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता त्या ठिकाणी डावलण्याचं काम, या ठिकाणी त्यांचा अपमान करण्याचं काम एका हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून घेऊन हिंदूंचे मतं खाणारे हा फार कौनी यावेळेला असं वाक्य त्या ठिकाणी उद्गारलं। या ठिकाणी महाराष्ट्राचीच नव्हे तर या अखंड हिंदुस्थानची अस्मिता असलेलं छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचं दैवत आहे, त्यांचा अपमान केला त्यांचा आम्ही निषेध करतो। आणि व्यंकय्या नायडूंना आम्ही सांगून ठेवतो की यानंतर असे शब्द उद्गाराल या देशामध्ये तुम्हाला ही जनता पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही, ते दिवस तुमचे लवकरच लवकर येतील। जय हिंद, जय महाराष्ट्र। यावेळी विजय करंजकर, महेश बिडवे, सचिन मराठे आदींसह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। गुड्डू शेख, दिशा न्यूज, नाशिक।